आपण प्रार्थना म्हणूया. मी प्रार्थना म्हणते आणि मग आपण वाचनाला सुरुवात करूया. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः. श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूपकदा मह्यं ददाति स्वपदान्तिकं. हे कृष्ण करुणा सिंधो दीनबंधो जगत्पते गोपेश गोपकांता राधा कांता नमोस्तुते. तप्त कांचन गौरंगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये. नमः ओं विष्णुपदाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्ति वेदांत स्वामिना इति नामिने. नमस्ते सरस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देश तारिणे. जय हो श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधार शिवसादि गौर भक्त वृंद. हरे कृष्णा कृष्ण कृष्णा हरे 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 रामा राम राम हरे हरे. हरे कृष्ण सर्वांना. वाचनाला सुरुवात करण्याआधी प्रभू श्रीकृष्णांच्या चरणी नतमस्तक होऊया आणि त्यांचा आशीर्वाद घेऊया. श्री श्री राधा गोविंदांच्या चरणी नतमस्तक होऊया आणि त्यांचा आशीर्वाद घेऊया. श्रीला प्रभुपादांच्या चरणी नतमस्तक होऊया आणि त्यांचा आशीर्वाद घेऊया. नामनिष्ठदास प्रभूजींना वंदन करूया. आणि माझ्या प्रेरणा पूजा माताजी, मनीषा माताजी आणि अन्वया माताजी यांना वंदन करून आज आपण आपल्या वाचनाची सुरुवात करूया. इस्कॉन श्री श्री राधा गोविंद टेम्पल मंगळुरू यांच्या चैतन्य शिक्षामृत या पुस्तकाच्या मराठीमधील वाचनामध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आपण बुधवारी भगवंतांची अनंत रूपे आणि मग त्याच्यानंतर अवतार तत्व हा अध्याय वाचनाला सुरुवात केली होती आणि थोडस शेवटचं राहिलंय. तर मी इथून सुरुवात करते वाचनाला आणि कोणाला वाचायची इच्छा असल्यास तुम्ही सांगू शकता मला. तसं चालेल. हरे कृष्ण. श्रील प्रभुपाद की जय. श्रीकृष्णांच्या कृष्ण वर्णाप्रमाणे नसून एक मिनिट इथून सेंटेन्स घेऊया. जरी ते श्रीकृष्णच आहेत तरी द्वापर युगी श्रीकृष्णांच्या कृष्ण वर्णाप्रमाणे नसून ते कलियुगामध्ये पीतवर्णी आहेत. कलियुगामध्ये संकीर्तन आंदोलनाद्वारे भगवत प्रेमाचा प्रचार भगवंत करतात आणि बुद्धिमान जीव या आत्मसाक्षात्काराच्या मार्गाचा स्वीकार करतात. हे श्रीमद भागवतातही 12व्या स्कंदात 3ऱ्या अध्यायात 52व्या श्लोकात सांगण्यात आले आहे. कृते यध्यायतो विष्णुं त्रेतायां यजतो मखैः द्वापारे परिचर्यायां कलौ तद्धरी कीर्तनात. सत्ययुगामध्ये आत्मसाक्षात्काराची प्राप्ती ध्यान मार्गाने होते. त्रेतायुगामध्ये विविध प्रकारचे यज्ञ केल्याने होते आणि द्वापर युगामध्ये भगवान श्रीकृष्णांची उपासना केल्याने होते. त्याचीच प्राप्ती कलियुगामध्ये केवळ हरे कृष्ण महामंत्राच्या संकीर्तनाने होते. विष्णू पुराणातही 6.2.17 याला दुजोरा मिळतो. ध्यायात कृते यजन यज्ञस्तोत्रायां द्वापरे चर्यन यदाप्नोति तदाप्नोति कलौ संकीर्त्य केशवम. या युगामध्ये ध्यान, यज्ञ आणि मंदिरातील पूजा अर्चा या मार्गाने नाही, तर हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे या महामंत्राचे केवळ कीर्तन केल्याने मनुष्याला आत्मसाक्षात्काराची प्राप्ती होऊ शकते. श्री चैतन्य महाप्रभूंनी जेव्हा कलियुगातील अवताराचे वर्णन केले तेव्हा राजमंत्री असलेले सनातन गोस्वामी कोणत्याही गोष्टीचा अचूक निष्कर्ष काढू शकत होते. ते महाप्रभूंना प्रश्न विचारतात, भगवंतांच्या अवतारांविषयी मनुष्य कसे काय जाणू शकतो? कलियुगातील अवताराचे वर्णन ऐकून झाल्यावर सनातन गोस्वामी समजू शकत होते की श्री चैतन्य महाप्रभू हेच श्रीकृष्णांचे अवतार आहेत. कारण त्यांना हे देखील कळून चुकले की भविष्यामध्ये अनेक लोक चैतन्य महाप्रभूंचे अनुकरण करण्याचा प्रयत्न करतील. कारण भक्तांनी जरी महाप्रभूंचा भगवत अवतार म्हणून स्वीकार केला
तरी महाप्रभू एखाद्या सामान्य ब्राह्मणाप्रमाणेच आचरण करीत असत. भविष्यामध्ये अनेक ढोंगी लोक असतील, हे सनातन गोस्वामींना माहीत होते. म्हणून त्यांनी महाप्रभूंना विचारले, एखादा मनुष्य अवताराची लक्षणे कशी जाणू शकतो? महाप्रभू उत्तरले, ज्याप्रमाणे निरनिराळ्या युगातील निरनिराळ्या अवतारांचे ज्ञान वेदांद्वारे होऊ शकते, त्याचप्रमाणे कलियुगामध्ये खरा अवतार कोण आहे, हे एखादा मनुष्य जाणू शकतो. अशा रीतीने महाप्रभूंनी शास्त्र प्रमाणाच्या उल्लेखावर विशेष जोर दिला. दुसऱ्या शब्दात सांगावयाचे तर, आपल्या लहरीनुसार एखाद्या व्यक्तीचा अवतार म्हणून स्वीकार करू नये, तर शास्त्राच्या आधारे अवताराची लक्षणे जाणण्याचा प्रयत्न केला पाहिजे. भगवंतांचा अवतार हा आपण स्वतः अवतार असल्याचे कधीही घोषित करीत नाही, तर त्या अवताराच्या अनुयायांनी प्रमाणित शास्त्रांच्या आधारे कोण अवतार आहे आणि कोण अवतार नाही, हे निश्चित करणे आवश्यक असते. मुख्य लक्षण, ज्याला स्वरूप लक्षण म्हटले जाते, आणि तटस्थ लक्षण, ही दोन प्रकारची लक्षणे जाणून कोणताही बुद्धिमान मनुष्य अवतार कोण आहे हे जाणू शकतो. शास्त्रांमध्ये अवताराच्या शारीरिक गुणांचे आणि अवतार कार्यांचे वर्णन आहे. Sorry. हा, सॉरी. शरीर वर्णन म्हणजे प्रमुख लक्षण किंवा स्वरूप लक्षण होय, कारण त्याद्वारे अवताराची ओळख पटू शकते. आणि अवतार कार्य म्हणजे तटस्थ लक्षण होय. याचप्रमाणे श्रीमद भागवताच्याही 1.1.1 प्रारंभी अवताराच्या लक्षणांचे अत्यंत सुंदर असे वर्णन करण्यात आले आहे. या श्लोकामध्ये परम आणि सत्यम हे दोन शब्द योजले आहेत, आणि श्री चैतन्य महाप्रभू सांगतात की हे दोन शब्द श्रीकृष्णांचे मुख्य लक्षण दर्शवितात. त्यांनी ब्रह्मदेवांना वैदिक ज्ञान प्रदान करणे आणि भौतिक सृष्टी निर्मिती करण्याकरिता पुरुष अवतार धारण करणे इत्यादी श्रीकृष्णांची तटस्थ लक्षणे आहेत. काही विशेष कारणांकरिता प्रकट झालेली ही त्यांची प्रासंगिक लक्षणे आहेत. मनुष्याला एखाद्या अवताराची स्वरूप लक्षणे आणि तटस्थ लक्षणे व त्यांच्यामधील भेद ओळखता आले पाहिजे. या दोन लक्षणांचा संदर्भ दिल्या वाचून कोणीही स्वतःला अवतार म्हणून घोषित करू शकत नाही. कोणताही बुद्धिमान मनुष्य या स्वरूप लक्षणांचा आणि तटस्थ लक्षणांचा अभ्यास केल्या वाचून कोणालाही अवतार म्हणून स्वीकारणार नाही. श्री चैतन्य महाप्रभूंची वैयक्तिक लक्षणे ही या युगातील अवताराची लक्षणे आहेत, असे जेव्हा सनातन गोस्वामींनी सिद्ध करण्याचा प्रयत्न केला, तेव्हा ही गोष्ट अप्रत्यक्षपणे मान्य करीत श्री चैतन्य महाप्रभू म्हणाले, आता हे विवरण आपण बाजूला ठेवू आणि शक्त्यावेश अवताराचे वर्णन करू. त्यानंतर श्री चैतन्य महाप्रभू सांगतात की शक्त्यावेश अवतार हे अनंत आहेत. त्यांची गणना करणे शक्य नाही. तथापि काही अवतारांचा उदाहरणादाखल उल्लेख करू शकतो. शक्त्यावेश अवतार हे दोन प्रकारचे आहेत, प्रत्यक्ष किंवा मुख्य आणि अप्रत्यक्ष अथवा गौण. स्वतः भगवंत जेव्हा या अवतारात येतात, तेव्हा त्याला साक्षात अथवा प्रत्यक्ष अवतार असे म्हणतात. आणि जेव्हा ते एखाद्या जीवाला आपले प्रतिनिधित्व करण्यासाठी शक्ती प्रदान करतात, तेव्हा त्याला अप्रत्यक्ष अथवा आवेश अवतार असे म्हणतात. चतुष्कुमार, नारद, पृथू आणि परशुराम ही अनेक अवतारांची उदाहरणे आहेत. हे सर्व वास्तविकपणे जीव आहेत, परंतु भगवंतांनी त्यांना विशेष शक्ती प्रदान केलेली असते. अशा विशिष्ट जीवांना भगवंतांचे विशिष्ट ऐश्वर्य प्रदान केले जाते. त्यामुळे त्यांना आवेश अवतार असे म्हणतात. चतुष्कुमार हे विशेष करून भगवंतांच्या ज्ञानरूपी ऐश्वर्याचे प्रतिनिधित्व करतात. नारद मुनी हे भक्तीचे प्रतिनिधी आहेत. तसेच ते चैतन्य महाप्रभू ही तसेच श्री चैतन्य महाप्रभू ही भक्तीचे प्रतिनिधित्व करतात आणि त्यांना भक्तीचे सिद्ध प्रतिनिधी मानण्यात येते. ब्रह्मदेवांना सृजन शक्ती प्रदान करण्यात आली आहे आणि जीवांचे पालन पोषण करण्याची शक्ती पृथ्वीराजाला प्रदान करण्यात आली आहे. त्याचप्रमाणे परशुरामांना दुष्ट शक्तीचा संहार करण्याची शक्ती प्रदान करण्यात आली आहे. विभूती अर्थात भगवंतांच्या विशेष कृपेविषयी सांगावयाचे तर भगवद्गीतेच्या 10व्या अध्यायात सांगितले आहे की जो जीव विशेष सामर्थ्यशाली किंवा सौंदर्य संपन्न आहे, त्यांना भगवंतांची विशेष कृपा प्राप्त असल्याचे जाणावे. शेष अवतार आणि अनंत अवतार
हे प्रत्यक्ष अर्थात साक्षात अवतारांची उदाहरणे आहेत. अनंताला भूधारण शक्ती प्रदान करण्यात आली आहे आणि शेष अवताराला भगवंताची सेवा करण्याची शक्ती प्रदान करण्यात आली आहे. शक्त्यावेश अवतारांचे वर्णन केल्यानंतर श्री चैतन्य महाप्रभू भगवंतांच्या वयोमानासंबंधी बोलू लागले. ते सांगतात की भगवान श्रीकृष्ण हे नित्य षडोष वर्षीय युवक आहेत आणि या ब्रह्मांडामध्ये अवतार घेण्याचे ठरवतात तेव्हा सर्वप्रथम आपल्या माता पित्यांना पाठवतात. माता पिता देखील त्यांचेच भक्त असतात. त्यानंतर ते स्वतः अवतार धारण करतात अथवा स्वतःच वैयक्तिकरित्या प्रगट होतात. पूतना राक्षसीचा वध करण्यापासून प्रारंभ होणाऱ्या या सर्व लीला असंख्य ब्रह्मांडामध्ये प्रकट होतात. त्या लीलांना सीमाच नाही. खरोखर प्रत्येक क्षणाला त्यांच्या अभिव्यक्ती आणि त्यांच्या विविध लीला या विविध ब्रह्मांडामधून दिसून येतात. अशा रीतीने त्यांच्या लीला या गंगेच्या वाहत्या प्रवाहाप्रमाणे आहेत. ज्याप्रमाणे गंगेच्या प्रवाहाला अंत नाही, त्याचप्रमाणे भगवान श्रीकृष्णांच्या विविध ब्रह्मांडातील अवतारांनाही अंत नाही. ते अनेक बाललीला करतात आणि या लीलांचा अच्युत कळस म्हणजे रासलीला होय. असे सांगितले जाते की श्रीकृष्णांच्या सर्व लीला नित्य आहेत आणि त्यांची समर्थन शक्ती शास्त्रामध्ये आढळते. श्रीकृष्णांच्या सर्व लीला नित्य आहेत आणि याचे समर्थन प्रत्येक शास्त्रामध्ये आढळते. श्रीकृष्ण कशा लीला करतात हे सामान्यपणे लोक समजू शकत नाहीत, परंतु सूर्याभोवती फिरणाऱ्या पृथ्वीच्या कक्षेशी लीलांशी तुलना करून ही गोष्ट श्री चैतन्य महाप्रभू स्पष्ट करतात. वेदोक्त ज्योतिष चक्रानुसार दिवस आणि रात्र मिळून होणाऱ्या 24 तासांची विभागणी 60 दंडांमध्ये केली आहे. दिवसाची पुन्हा 3600 पळांमध्ये विभागणी केली आहे. सूर्योदयापासून 60 फळे व्यतीत झाल्यावर त्याला एक दंड असे म्हणतात. 8 दंडांचा एक प्रहर होतो आणि सूर्योदय व सूर्यास्ताच्या दरम्यान 4 प्रहर येतात. त्याचप्रमाणे 4 प्रहरांची एक रात्र होते आणि त्यानंतर सूर्योदय होतो. म्हणून ज्याप्रमाणे सूर्य 3600 पळांच्या काळात भ्रमण करीत असताना दिसतो, त्याचप्रमाणे श्रीकृष्णांच्या सर्व लीला या कोणत्याही ब्रह्मांडामध्ये दिसून येतात. श्रीकृष्णांचे या ब्रह्मांडामध्ये केवळ 125 वर्षे वास्तव्य असते, परंतु त्या काळात होणाऱ्या सर्व लीला या प्रत्येक ब्रह्मांडामध्ये प्रकट होतात. या लीलांमध्ये त्यांचे अवतरण, त्यांच्या बाल्यलीला आणि त्यांची सुअवस्था आणि नंतरच्या लीलांपासून ते द्वारकेतील सर्व लीलांचा समावेश असतो. असंख्य ब्रह्मांडापैकी कोणत्या ना कोणत्या ब्रह्मांडात त्या लीला नित्य होतच असतात. यामुळे त्यांना नित्य लीला असे म्हणतात. पृथ्वीवरील आपल्या परिस्थितीनुसार आपल्याला सूर्य जरी उदय होत असताना आणि मावळताना, दृश्य आणि अदृश्य होताना दिसत असला तरी तो नित्य अस्तित्वातच असतो. त्याचप्रमाणे या विशिष्ट ब्रह्मांडात जरी ठराविक कालांतराने आपल्याला भगवंतांच्या लीला व्यक्त झालेल्या दिसत असल्या तरी त्या नित्य चालूच आहेत. गोलोक वृंदावन हे त्यांचे सर्वोच्च निवासस्थान आहे आणि त्यांच्या इच्छेमुळे या ब्रह्मांडामध्ये तसेच इतर ब्रह्मांडामध्येही हे गोलोक वृंदावन प्रकट झाले आहे. अशा परम इच्छेमुळे त्यांच्या लीला या असंख्य ब्रह्मांडामध्ये प्रकट होतात. जेव्हा ते अवतार घेतात तेव्हा ते विशिष्ट ठिकाणीच अवतरित होतात आणि प्रत्येक वेळी त्यांची सर्व 6 ऐश्वर्ये प्रगट होतात. तर अशा प्रकारे आपण भगवंतांचे अवतार तत्व आपण विभिन्न अवतार पाहिले आपण भगवंतांचे आणि मग त्याच्यानंतर त्या अवतारामागचं तत्व सुद्धा आपण या अध्यायात पाहिलं. तर आपला अशा प्रकारे आपण आपला 8वा अध्याय संपवलाय. तर आपण आपल्या 9व्या अध्यायाच्या वाचनाला सुरुवात करूया. भगवंतांचे ऐश्वर्य. भगवंतांची विविध अवतार आणि अवतार तत्व पाहिल्यानंतर आता भगवंतांच्या ऐश्वर्याबद्दल आपण वाचूया. तर अध्याय 9वा श्रीकृष्णांचे ऐश्वर्य. विशेषतः निष्कपट आणि नाही माताजी, आवाज कटकट होतोय तुमचा. चालेल.
पुन्हा थोड्या वेळाने ट्राय करा म्हणजे येतो का आवाज पाहूया आपण. हां, सुरू करूया. हरे कृष्ण श्रीला प्रभुपाद की जय. विशेषतः निष्कपट आणि निरपराध लोकांवर श्री चैतन्य महाप्रभू कृपा करतात. म्हणून त्यांचे नाव पतितपावन असेही आहे. अत्यंत पतितबद्ध जीव जर निष्कपट असेल, तर तो आध्यात्मिक विद्येमध्ये प्रगती करू शकतो. हिंदू समाजाच्या मतानुसार सनातन गोस्वामींना पतित मानले जायचे, कारण ते मुसलमान नवाबाच्या सेवेत होते. त्यांच्या नोकरीमुळे त्यांना ब्राह्मण समाजातून बहिष्कृत करण्यात आलेले होते. परंतु प्रामाणिक असल्यामुळे श्री चैतन्य महाप्रभूंनी त्यांना भगवत ज्ञानरूपी ही संपत्ती देऊन आपली कृपा दाखवली. त्यानंतर महाप्रभू परमव्योमातील विविध वैकुंठ लोकाच्या स्थितीविषयी वर्णन केले. आध्यात्मिक विश्वातील ग्रहलोकांना वैकुंठलोक असे म्हटले जाते. भौतिक सृष्टीतील ब्रह्मांडांची लांबी रुंदी मर्यादित आहे, परंतु वैकुंठ लोक आध्यात्मिक असल्याने त्यांच्या लांबी रुंदीला मर्यादाच नाही. सनातन गोस्वामींना महाप्रभू सांगतात की प्रत्येक वैकुंठ लोकांची लांबी आणि रुंदी अब्जावधी योजने आहे. यापैकी प्रत्येक वैकुंठाचा विस्तार अमर्यादित आहे आणि त्या प्रत्येक लोकांमधील प्रत्येक निवासी हा बल, ज्ञान, श्री, सौंदर्य, यश आणि वैराग्य या षडैश्वर्यांनी पूर्ण आहे. त्यापैकी प्रत्येक वैकुंठ लोक हे श्रीकृष्णांच्या एखाद्या विस्तारित रूपाचे नित्य निवासस्थान आहे. श्रीकृष्णांचे स्वतःचे मूळ असे शाश्वत निवासस्थान आहे व ते कृष्णलोक किंवा गोलोक वृंदावन म्हणून ओळखले जाते. या ब्रह्मांडामध्ये सर्वात मोठा ग्रह सुद्धा अंतराळाच्या एका कोपऱ्यात आहे. पृथ्वीपेक्षा हजारो पटीने मोठा असलेला सूर्यही अंतराळात एका कोपऱ्यात आहे. त्याचप्रमाणे असंख्य वैकुंठ लोकांपैकी प्रत्येक वैकुंठ लोक हा अमर्यादित लांबी रुंदीचा असून ब्रह्मज्योती नामक आध्यात्मिक विश्वाच्या कोपऱ्यात स्थित असतो. ब्रह्मसंहितेत ब्रह्मज्योतीचे वर्णन निष्कलम अनंतम अशेषभूतम अविभाज्य, अनंत आणि प्राकृतिक गुणांचा लेशही नसलेले असे करण्यात आले आहे. सर्व वैकुंठ लोक कमलदमाल कमलदलांसमान आहेत. सर्व वैकुंठांचे केंद्रस्थान कर्णिका कृष्णलोक किंवा गोलोक वृंदावन आहे. अशा रीतीने येथे वर्णन केल्याप्रमाणे श्रीकृष्णांची विविध रूपे तसेच हो, वाचता येत नाहीये ना. थांबा 1 मिनिट. मी माताजींना मेसेज करते.
आपण लवकरच सुरू करूया त्या पेजेसचं पुन्हा एकदा आपल्याला मिळाला मग फोटो की आपण सुरुवात करूया. हरे कृष्ण प्रभूजी. त्या पेजचं प्रिंट चांगली नाहीये ना म्हणून वाचता येत नाहीये. त्याच्यामुळे आपण थांबलोय. आपल्याला पुन्हा तो माताजी पाठवतो म्हणाल्यात. तर त्याच्यासाठी आपण थांबलोय. जसं आपल्याला माझ्याकडे रिसीव्ह होईल ना, आपण लगेच सुरुवात करूया उर्वरित वाचन. हं. हरे कृष्ण. सॉरी. आपण आता सुरुवात करूया. हरे कृष्ण. श्रील प्रभुपाद की जय. अशा रीतीने इथे वर्णन केल्याप्रमाणे श्रीकृष्णांची विविध रूपे तसेच व्योमातील त्यांचे निवासस्थान असलेले वैकुंठ लोकही असंख्य आहेत. ब्रह्मा आणि शंकर प्रमुख देवतांनाही वैकुंठ लोक पाहता येत नाही किंवा त्यांच्या विस्ताराचा अंदाजही करता येत नाही. हे श्रीमद भागवतातही 10.14.21 सांगितले आहे. सर्व वैकुंठ लोकांच्या लांबी रुंदीचा अंदाज कोणालाही करता येत नाही.
आणि त्या ठिकाणी असेही म्हटले आहे की ब्रह्मदेव, शंकर यासारख्या देवदेवताच काय, तर भगवंतांच्या बलरूपी ऐश्वर्याचे विस्तार रूप असणाऱ्या श्री अनंतांना देखील भगवंतांच्या शक्तीची किंवा विविध वैकुंठ लोकांच्या आकारमानाची निश्चिती करता येत नाही. श्रीमद भागवतात 10.14.21 उल्लेख केलेली ब्रह्मदेवांची प्रार्थना ही या संदर्भात अत्यंत समर्पक आहे. त्या ठिकाणी म्हटले आहे की को वेत्ति भुवन भगवन् परमात्मन् योगेश्वरोति स्वरोतिर्भवत् स्त्रीलोक्याम् क्व वा कथं वा कति वा कदेति विस्तारयान् क्रीडसि योगमायाम्. हे प्रभो, हे भगवान, हे परमात्मन, हे योगेश्वर, आपल्या योगमाया शक्तीने प्रकट केलेली आपली विस्तारित रूपे कोणी जाणू शकत नाही किंवा त्यांचे वर्णनही करू शकत नाही. ही रूपे त्रैलोक्यामध्ये विस्तारलेली आहेत. ब्रह्मदेव आपल्या प्रार्थनेमध्ये असेही म्हणतात. श्रीमद भागवतम 10.14.7 गुणात्मनमस्ते अपि गुणान् विमतुं हीतवर्णस्य क ईशरेश कालेन यौवा विमताः सुकल्पैः भूर्वपास्ववः खेमिहिका द्रुभासः. वैज्ञानिक आणि मोठे मोठे विद्वान हे एका ग्रहाच्या अनुचरणेचाही अंदाज करू शकत नाहीत. आकाशातील हिमकणांची किंवा आकाशातील तारकांची जरी ते गणती करू शकले, तरी आपल्या असंख्य दिव्य शक्ती आणि गुणांसहित आपण या नारद मुनींना भूतलावर किंवा ब्रह्मांडामध्ये कसे अवतरित होता याचा अंदाजही ते करू शकणार नाहीत. नारद मुनींना ब्रह्मदेव सांगतात की ते स्वतः तसेच महर्षीही भगवंतांच्या सामर्थ्याची कल्पना करू शकत नाहीत. पुढे ते म्हणतात, जरी श्री अनंत देवांनी आपल्या सहस्त्र फणांसह भगवंतांच्या सामर्थ्याचा अंदाज केला, तरी ते अपयशस्वी होतील. म्हणून मूर्तिमंत वेद सुद्धा प्रार्थना करताना म्हणतात, श्रीमद भागवतम 10वा स्कंद 87वा अध्याय 41वा श्लोक. द्युपतया एव तेन मनन्ततयः त्वमपि यदन्तराण्डनीचया ननु सावरणाः. ओके, हा पेज पण नाहीये. ठीक आहे, आपण हा श्लोक राहू देऊया, पुढचा वाच. हे भगवान, तुम्ही अनंत आहात आणि तुमच्या सामर्थ्याची कल्पना कोणीही करू शकणार नाही. मला तर वाटते की आपल्याला सुद्धा आपल्या शक्तीच्या विस्ताराचे ज्ञान नाही. असो, ग्रहलोक हे आकाशामध्ये अणुप्रमाणे तरंगत असताना आणि आपल्या आपल्या असलेल्या मोठमोठ्या वेदांतींना आढळले की सर्व काही तुमच्यापासून भिन्न आहे. अशा रीतीने शेवटी ते निष्कर्ष काढतात की सर्व काही तुम्हीच आहात. भगवंत भूतलावर एका गोप बालकाच्या रूपात लीला करीत होते. तेव्हा ते भगवंतच आहेत याची खात्री करण्यासाठी ब्रह्मदेवांनी एक युक्ती लढवली. आपल्या योग सामर्थ्याने त्यांनी सर्व गायी, वासरे आणि गोपमित्रांचे अपहरण केले आणि त्यांना लपवून ठेवले. इकडे वनात श्रीकृष्ण एकटेच काय करीत आहेत हे पाहण्यासाठी अत्यंत उत्सुकतेने ब्रह्मदेव तेथे आले. तेव्हा श्रीकृष्ण आपल्या गायी वासरांशी आणि गोपबालकांची क्रीडा करत असलेले त्यांच्या दृष्टीस पडले. भगवंतांनी आपल्या वैकुंठ शक्तीने स्वतःला गायी, वासरे आणि गोपबालकांमध्ये विस्तारित केले होते. वस्तुतः ब्रह्मदेवांनी त्या ठिकाणी कोट्यावधी गायी, वासरे आणि गोपबालकांना पाहिले. कित्येक टन ऊस तसेच फळे, कमळे आणि शृंग पाहिले. प्रत्येक गोपबालकाला विविध प्रकारच्या वस्त्रांनी आणि अलंकारांनी सुशोभित करण्यात आले होते आणि त्यांची संख्या कोणीही मोजू शकत नव्हता. ब्रह्मदेवांनी खरोखर पाहिले की प्रत्येक गोपबालक हा प्रत्येक ब्रह्मांडातील अधिष्ठाता चतुर्भुज आदिनारायण झाला होता आणि असंख्य ब्रह्मदेव भगवंतांना वंदन करीत होते. त्यांनी पाहिले की सर्व गोपबालक हे श्रीकृष्णाच्या देहातून प्रकट होत आहेत
आणि क्षणार्धात पुन्हा त्यांच्या शरीरात प्रवेश करीत आहेत. हे सर्व पाहून ब्रह्मदेवांना मोठा अचंबा वाटला आणि त्यांनी भगवंतांची प्रार्थना करण्यास आरंभ केला. ते म्हणतात की श्रीकृष्णांविषयी आपण सर्व काही जाणतो असे इतर सर्व म्हणू शकतील, परंतु स्वतःबद्दल सांगावयाचे तर मी मात्र त्यांच्याविषयी काहीच जाणत नाही. ते पुढे म्हणतात, हे प्रभो, तुम्ही मला प्रकट केलेले ऐश्वर्य आणि सामर्थ्य माझ्या आकलन शक्तीच्या पलीकडचे आहे. श्री चैतन्य महाप्रभू पुढे वर्णन करतात की केवळ कृष्ण लोकच नव्हे तर या पृथ्वी लोकावरील श्रीकृष्णांचे निवासस्थान वृंदावन हे सुद्धा सामर्थ्याच्या बाबतीत अचिंत्य आहे. एका दृष्टीने पाहिले तर वृंदावन हे आकाराने 32 चौरस मैल आहे. तरीही वृंदावनाच्या एका भागात सर्व वैकुंठ लोक आहेत. सांप्रत वृंदावनामध्ये 12 वने आहेत आणि त्याचे क्षेत्रफळ हे 84 कोस किंवा 168 मैल इतके आहे. सद्यस्थितीत वृंदावन या विशिष्ट वनाचा विस्तार 16 क्रोश किंवा 32 मैल इतका आहे. अशा वृंदावनात सर्व वैकुंठ लोक स्थित आहेत. हे भौतिक गणतीच्या पलीकडचे आहे. अशा रीतीने श्री चैतन्य महाप्रभू सांगतात की श्रीकृष्णांचे सामर्थ्य व ऐश्वर्य अनंत आहे आणि सनातन गोस्वामींना जे काही सांगितले ते सर्व केवळ अंशिक ज्ञानच होते. अशा अंशिक ज्ञानावरून मनुष्य पूर्ण ज्ञानाची कल्पना करू शकतो. सनातन गोस्वामींना श्रीकृष्णांच्या ऐश्वर्याचे वर्णन करीत असताना श्री चैतन्य महाप्रभू भावाविष्ट झाले. त्या दिव्य भावस्थितीत त्यांनी श्रीमद भागवतातील 3.2.21 एक श्लोक उद्धृत केला. त्यात श्रीकृष्ण अंतर्धान पावल्यावर उद्धवाने विदुरांना सांगितले की स्वयं त्वसाम्य अतिशयस्त्रयधीशः स्वराज्य लक्ष्यान्त संपतं कामः बलिं हररुद्भिश्च लोकपालैः किरीटकोट्यडीतपादपीठः ब्रह्मा व शंकरादी प्रमुख देवतांचे आणि या ब्रह्मांडातील विष्णूंचे आदिश्वर श्रीकृष्ण आहेत. म्हणून त्यांना समान किंवा त्यांच्याहून श्रेष्ठ असा कोणीही नाही. ते षडैश्वर्यांनी परिपूर्ण आहेत. त्यांनी प्रत्येक ब्रह्मांडाचे व्यवस्थापन करणाऱ्या सर्व देवदेवता त्यांना वंदन करतात. खरोखर त्या देवतांच्या शरीरावरील मुकुट सुंदर आहेत, कारण भगवंतांच्या चरणकमळांच्या चिन्हांनी शोभयमान झाले आहेत. असेच विधान ब्रह्मसंहितेतही ब्रह्मसंहितेतही 5.1 केलेले आहे. श्रीकृष्ण हेच परमपुरुषोत्तम भगवंत आहेत आणि त्यांच्या समान किंवा त्यांच्याहून श्रेष्ठ असा कोणीही असू शकत नाही. ब्रह्मा, विष्णू आणि महेश हे जरी प्रत्येक ब्रह्मांडाचे अधिपती असले तरी ते भगवान श्रीकृष्णांचे अं, साधक आहेत. हाच निष्कर्ष त्यातून निघतो. भगवान श्रीकृष्ण हे सर्व कारणांचेही कारण असल्याने ते या भौतिक सृष्टीतील प्रथम अवतार आणि या सृष्टीचे नियंत्रक असलेल्या महाविष्णूंचेही कारण आहेत. महाविष्णूंपासून गर्भोदकशाही विष्णू आणि क्षीरोदकशाही विष्णू ही प्रकट होतात. अशा रीतीने श्रीकृष्ण हे गर्भोदकशाही विष्णू आणि क्षीरोदकशाही विष्णूंचेही अधिपती आहेत आणि संपूर्ण सृष्टीतील जीवांच्या वास करणारे परमात्माही तेच आहेत. ब्रह्मसंहितेत 5.48 सांगितले आहे की महाविष्णूंच्या निश्वासाद्वारे असंख्य ब्रह्मांडे निर्माण होतात आणि प्रत्येक ब्रह्मांडामध्ये असंख्य विष्णू तत्वे असतात. परंतु हे जाणले पाहिजे की त्या सर्वांचेच अधिपती भगवान श्रीकृष्ण आहेत. विष्णू तत्व हे श्रीकृष्णांचे आंशिक विस्तार आहेत.
शास्त्राद्वारे कळून येते की श्रीकृष्ण हे 3 दिव्य स्थानी वास करतात. गोलोक, वृंदावन हे श्रीकृष्णांचे आंतरिक धाम आहे. त्या ठिकाणीच ते आपले माता-पिता आणि गोप बालकांसमवेत वास करतात. दिव्य रसांचा आस्वाद घेतात आणि आपल्या नित्य अनुचरांवर कृपा वर्षाव करतात. रासलीलेमध्ये योगमाया ही त्यांच्या सेविकेचे कार्य करते. ब्रजवासींना असे वाटते की आपली परम करुणा आणि स्नेहाचा वर्षाव ते करतात. अशा स्तुतीने व्रजेंद्र नंदन कृपा कृपापूर्वक ब्रजधामात विराजित आहेत. तेव्हा व्रजवासींना चिंतेचे काहीच कारण नाही. ब्रह्मसंहितेत 5.43 सांगितल्याप्रमाणे आध्यात्मिक विश्वातील जे विष्णुलोक म्हणून ओळखले जाते, सर्व वैकुंठ लोक हे कृष्णलोक अर्थात गोलोक वृंदावनात स्थित आहे. या सर्वोच्च लोकात भगवंत विविध रूपांद्वारे दिव्य आनंदाचा भोग घेतात. वैकुंठ लोकाची सर्व ऐश्वर्ये त्या एका लोकात प्रकट होतात. श्रीकृष्णांचे पार्षदही षडैश्वर्यपूर्ण आहेत. पाद्योत्तर खंडात 225.57 असे म्हटले आहे की आध्यात्मिक शक्ती आणि भौतिक शक्ती ही विरजा नामक नदीद्वारे विभाजित झालेली आहे. ही नदी प्रथम पुरुषावताराच्या स्वेदापासून वाहते. विरजा नदीच्या एका तीरावर शाश्वत, अनंत आणि आनंदमयी असे आध्यात्मिक विश्व आहे. या आध्यात्मिक आह- विश्व आहे. आध्यात्मिक विश्व म्हणजेच भगवत धाम होय. आध्यात्मिक ग्रहलोकांना वैकुंठ असे म्हटले जाते. कारण त्या ठिकाणी लोक, भय इत्यादी मुळीच लोकांना त्या ठिकाणी शोक, भय इत्यादी मुळीच नसते. असे सर्व काही नित्य असते. भगवंतांच्या शक्तींपैकी 3/4 शक्ती आध्यात्मिक जगात आहे आणि 1/4 भौतिक जगात आहे. परंतु 3/4 किंवा 3/4 काय किंवा किती हे कोणालाही जाणता येत नाही. कारण ती भौतिक शक्ती भगवंतांच्या शक्तीच्या केवळ 1/4 इतकी आहे. तिचे सुद्धा वर्णन करता येत नाही. श्रीकृष्णांच्या 1/4 शक्तीची सनातन गोस्वामींनी थोडक्यात कल्पना करून देण्यासाठी श्रीमद भागवतातील एक सत्य घटना श्री चैतन्य महाप्रभू सांगतात. त्या घटनेमध्ये या ब्रह्मांडांचे अधिपती ब्रह्मदेव जेव्हा श्रीकृष्णांना भेटण्यासाठी द्वारकेला गेले, तेव्हा द्वारपालांनी श्रीकृष्णांना कळवले की त्यांना भेटण्यासाठी ब्रह्मदेव आले आहेत. हे ऐकल्यावर श्रीकृष्णांनी चौकशी केली. कोणते ब्रह्मदेव आले आहेत? द्वारपालक पुन्हा ब्रह्मदेवांकडे आला आणि त्याने विचारले, तुम्ही कोणते ब्रह्मदेव आहात? असे श्रीकृष्णांनी विचारले आहे. ब्रह्मदेव एकदम विस्मित झाले. श्रीकृष्णांनी असे का विचारावे? त्यांनी द्वारपालांना सांगितले, कृपया त्यांना सांगा की चतुष्कुमारांचा पिता आणि चतुर्मुख ब्रह्मदेव तुम्हाला भेटण्यासाठी आला आहे. द्वारपालकांनी श्रीकृष्णांना कळवले आणि ब्रह्मदेवांना आतमध्ये प्रवेश दिला. ब्रह्मदेवांनी श्रीकृष्णांच्या चरणकमळांवर दंडवत प्रणाम केला आणि त्यांचे मान सन्मानपूर्वक स्वागत करून श्रीकृष्णांनी त्यांच्या आगमनाचे कारण विचारले. यावर ब्रह्मदेव म्हणाले, मी तुम्हाला माझ्या येण्याचे कारण सांगेन. परंतु तत्पूर्वी माझ्या मनात एक शंका आहे आणि कृपया तुम्ही तिचे निरसन करावे. आपल्या द्वारपालकाने मला असा निरोप दिला की कोणते ब्रह्मदेव आले आहेत. माझ्या व्यतिरिक्त आणखी कोणी ब्रह्म आहेत का? हे ऐकल्यानंतर श्रीकृष्णांनी स्मितहास्य केले आणि ब्रह्मांडातील अनेक ब्रह्मदेवांना तात्काळ बोलवले. चतुर्मुखी ब्रह्मदेवांनी पाहिले की इतर अनेक ब्रह्मदेव श्रीकृष्णांना भेटण्यासाठी आले आहेत आणि ते सर्वजण दंडवत करीत आहेत. त्यांच्यापैकी काही जणांना 10 मुखे होती, काही जणांना 20, तर काही जणांना 100 आणि काही जणांना 10,00,000 मुखे होती. श्रीकृष्णांना दंडवत करण्यासाठी येत असलेल्या ब्रह्मदेवांची संख्याही आपले ब्रह्मदेव मोजू शकले नव्हते. यानंतर श्रीकृष्णांनी विविध सॉरी एक मिनिट ब्रह्मांडातील अनेक देवतांना बोलवले आणि त्या सर्व देवदेवता श्रीकृष्णांना दंडवत घालण्यासाठी आल्या. असे अद्भुत दृश्य पाहून ब्रह्मदेव थोडे निराश झाले. एखाद्या महाकाय हत्तीच्या कपाळामध्ये असलेल्या त्या एका डासाप्रमाणे त्यांना वाटू लागले. असंख्य देवदेवता श्रीकृष्णांच्या चरणकमळाशी दंडवत घालीत होत्या. तेव्हा ब्रह्मदेवांनी निष्कर्ष काढला की
भगवान श्रीकृष्णांच्या अनंत शक्तीचे मोजमाप करणे मुळीच शक्य नाही. त्या सभेतील दृश्यात विविध देव-देवतांचे आणि ब्रह्मदेवांचे मुकुट चमकत होते. उपस्थित सर्व देवतांच्या स्तवनाचा ध्वनी प्रचंड मोठा होता. देव-देवता म्हणाल्या, "हे प्रभो, तुम्ही आम्हाला भेटण्यासाठी बोलावले आहे. ही तुमची महान कृपा आहे. आमच्यासाठी काही विशिष्ट आज्ञा आहे का? काही आज्ञा असेल तर तात्काळ आम्ही त्याचे पालन करू." भगवान श्रीकृष्ण यावर उत्तरले, "तुमच्याकडून विशेष असे काही नको. तुम्हा सर्वांना एकत्र जमलेले पाहण्याची इच्छा होती. तुम्हाला माझे कृपाशीर्वाद आहेत. असुरांपासून भयभीत होऊ नका." देवदेवता म्हणाल्या, "तुमच्या कृपेने सर्व ठीक आहे. सध्या कोणताही व्यत्यय नाही, कारण तुमच्या अवतरणामुळे सर्व अमंगल गोष्टी नष्ट झाल्या आहेत." श्रीकृष्णांच्या दर्शनाने प्रत्येक ब्रह्मदेवांना वाटले, की श्रीकृष्ण हे आपल्याच ब्रह्मांडात आहेत. या घटनेनंतर श्रीकृष्णांनी सर्व ब्रह्मदेवांचे क्षेम इच्छिले. त्यांनी भगवंतांच्या चरणकमळांवर आपला दंडवत प्रणाम केला आणि नियोजित ब्रह्मांडामध्ये परत गेले. हे पाहून चतुर्मुखी ब्रह्मदेवांनी श्रीकृष्णांना तात्काळ दंडवत घातला आणि प्रार्थना करू लागले. सर्वप्रथम तुमच्याबद्दलचे माझे मत अत्यंत निरर्थक होते. सर्वजण म्हणू शकतात की आपण श्रीकृष्णांना पूर्णपणे जाणतो, परंतु माझ्या बाबतीत सांगावयाचे तर तुमच्या महानतेचा विचारही मी करू शकत नाही. तुम्ही माझ्या कल्पनेच्या आणि ज्ञानाच्या पलीकडे आहात. पुढे श्रीकृष्ण त्यांना सांगतात, "तुम तुझ्या ब्रह्मांडाचा विस्तार हा केवळ 4,000 दशलक्ष मैल इतका आहे. परंतु अशी अनेक अनेक ब्रह्मांडे आहेत, जी या ब्रह्मांडापेक्षाही प्रचंड मोठी आहेत. त्यांच्यापैकी काही तर इतकी प्रचंड आहेत, की त्याचा विस्तार हा अब्जावधी मैलांइतका आहे. आणि या ब्रह्मांडासाठी केवळ चतुर्मुख ब्रह्मदेव नसून त्यापेक्षाही अधिक सामर्थ्यशाली ब्रह्मदेवांची आवश्यकता आहे. ही भौतिक सृष्टी म्हणजे माझ्या सृजन शक्तीचा केवळ 1/4 भाग आहे. माझे 3/4 सृजन इतकी सृजनशक्ती ही आध्यात्मिक जगतात आहे." त्यानंतर भगवंतांना दंडवत प्रणाम करून चतुर्मुखी ब्रह्मदेवांनी श्रीकृष्णांचा निरोप घेतला. आता मात्र त्यांना भगवंतांची 3/4 शक्ती म्हणजे काय हे समजले. यास्तव भगवंतांना त्र्याधीश्वर असे म्हटले जाते. या नामावरून गोकुळ, मथुरा आणि द्वारका या 3 निवासस्थानांचा बोध होतो. सर्व ऐश्वर्यांनी परिपूर्ण अशा या 3 धामांचे भगवान श्रीकृष्ण हे अधिपती आहेत. आपल्या अंतरंग शक्तीमध्ये स्थित असलेले षडैश्वर्यपूर्ण भगवान श्रीकृष्ण सर्व दिव्य शक्तींचे स्वामी आहेत. सर्व ऐश्वर्याचे अधीश्वर असल्यामुळे संपूर्ण वैदिक शास्त्रे श्रीकृष्ण हेच स्वतः भगवान असल्याचे सांगतात. त्यानंतर श्री चैतन्य महाप्रभूंनी श्रीकृष्णांच्या ऐश्वर्याविषयी एक सुंदर गीत गायले आहे आणि ते सनातन गोस्वामी ऐकू लागले. त्या गीतामध्ये महाप्रभू म्हणतात, "भगवंतांच्या सर्व लीला एका सामान्य मनुष्याप्रमाणे आहेत. म्हणून त्यांचे रूपही मानवाप्रमाणेच असल्याचे जाणले पाहिजे. वास्तविकपणे मनुष्य प्राणी हा भगवंतांच्या रूपाची प्रतिकृतीच आहे." हातात मुरली घेऊन एका गोपबालकाप्रमाणे वेश परिधान केलेले श्रीकृष्ण एखाद्या नवयुवकाप्रमाणे दिसतात. ते अत्यंत चंचल एखाद्या साधारण बालकाप्रमाणे क्रीडा करतात. त्यानंतर श्री चैतन्य महाप्रभू सनातन गोस्वामींना श्रीकृष्णांच्या सौंदर्याविषयी सांगितले. ते म्हणतात की ज्याने त्यांच्या सुंदर गुणांना जाणले त्याने जणू अमृतरूपी सिंधूचाच आस्वाद घेतल्याप्रमाणे आहे. श्रीकृष्णांची योगमाया ही दिव्य शक्ती आणि भौतिक शक्तीच्या अतीत आहे. केवळ आपल्या निकटस्थ भक्तांच्या संतुष्टीसाठी भगवंत आपली दिव्य शक्ती या भौतिक रूप आणि गुण जाणून घेण्यासाठी ते स्वतः उत्सुक होतात. संपूर्ण रत्नमालांनी अलंकृत त्रिभल त्रिभंग लतित रूपांमध्ये ते उभे असतात. तेव्हा त्यांच्या भुवयांची रेलचेल सतत होत असते. त्यांचे अत्याकर्षक कमलनेत्र पाहून गोपी मंत्रमुग्ध होतात. आध्यात्मिक विश्वातील त्यांचे दिव्य धाम सर्वोच्च स्थानी स्थित आहे आणि त्या ठिकाणी ते गोपबालक, गोपी आणि लक्ष्मी या सर्व सहचरांसमवेत वास करतात. त्या ठिकाणी त्यांना मदन मोहन या नावाने संबोधले जाते.
श्रीकृष्णांच्या विविध लीला आहेत. उदाहरणार्थ वासुदेव आणि संकर्षण या रूपातील त्यांच्या लीला आणि भौतिक सृष्टीमध्ये ते प्राकृत सृष्टीचा कर्ता, प्रथम पुरुषावतार या नात्याने लीला करतात. मत्स्य, कूर्म आदी अवतारातीलही भगवंतांच्या लीला आहेत. तसेच गुणावतार म्हणून ब्रह्मदेव आणि शंकर यांचे रूप धारण करून ते लीला करतात. त्यांच्या शक्त्यावेश अवतारातील लीलांमध्ये पृथ्वी महाराज आणि प्रत्येक जीवनाच्या ठायी वास करणारा परमात्मा व निराकार ब्रह्म म्हणूनही ते लीला करतात. मानव सदृश लीलेमधील वृंदावन बिहारी गोपीजन वल्लभ, युद्धभूमी कुरुक्षेत्रावरील पांडवांचे सखा आणि मथुरा द्वारकेतील लीला या अत्यंत महत्वपूर्ण आहेत. भगवंतांच्या मानव सदृश लीलांपैकी मुरलीधर, नवयौवन, गोपाळ अशा रूपातील लीला अत्यंत महत्त्वपूर्ण आहेत. त्याचप्रमाणे हे देखील जाणणे आवश्यक आहे, की गोलोक, मथुरा आणि द्वारावती किंवा द्वारका या धामांमध्ये केलेल्या लीलांपैकी आंशिक लीलांमुळेही संपूर्ण ब्रह्मांडामध्ये भगवत प्रेमाचा पूर येऊ शकतो. प्रत्येक जीव हा श्रीकृष्णांच्या सुंदर गुणांमुळे आकर्षित होत असतो. भगवंतांच्या अंतरंगा शक्तीचे प्रकटीकरण भगवत धामामध्ये किंवा वैकुंठ लोकातही केले जात नाही. परंतु निजधामातून आपल्या अचिंत्य कृपेद्वारे ते प्रकट होतात. तेव्हा ब्रह्मांडामध्येही ते आपली अंतरंग शक्ती प्रकट करतात. श्रीकृष्ण इतके अद्भुत आणि आकर्षक आहेत, की ते स्वतःच आपल्या सौंदर्यामुळे आकर्षित होतात आणि ते सर्व अचिंत्य शक्तींनी युक्त असल्याचे हेच प्रमाण आहे. श्रीकृष्णांच्या आभूषणांविषयी सांगावयाचे तर, जेव्हा श्रीकृष्णांचा विग्रह आभूषणांनी अलंकृत केला जातो, तेव्हा त्या आभूषणांमुळे श्रीकृष्णांचे सौंदर्य वृद्धिंगत होते असे नाही, तर श्रीकृष्णांच्या विग्रहावर असल्यामुळे ती आभूषणे सुंदर होतात. श्रीकृष्ण जेव्हा त्रिभंग ललित रूपांमध्ये उभे राहतात, तेव्हा देवी सहित सर्व जीव त्यांच्याकडे आकर्षित होतात. वैकुंठ लोकाचे अधिष्ठान असणाऱ्या नारायण रूपालाही ते आकर्षित करतात. हरे कृष्णा. तर अशा प्रकारे श्रीकृष्णांचे ऐश्वर्य हा आपला 9वा अध्याय आपण संपवला. तर आपण आज इथे थांबूया. 1 मिनिट. आपण 10व्या अध्यायाचं वाचन उद्याच करूया.